अजित पवार यांनी जे सांगितलेलं आहे ते बरोबर आहे, आमच्या बरोबर अनिल देशमुख सुद्धा होते, नंतर ते नाही म्हणाले असं सुद्धा म्हटलेलं आहे। हसन मुश्रीफ यांनी असं विधान केलेलं आहे। आता ज्या ठिकाणी आमचे खासदार आहेत त्या जागी आम्हीच लढणार असल्याचं देखील मुश्रीफांनी म्हटलेलं आहे। पाहुयात मुश्रीफ काय बोललेत। काय करतो त्याची नावं सांगितली, त्यामध्ये माझे नाव त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही बसत होतो। खरं आहे हा निर्णय हा आमचा सगळ्यांचा मिळून सामुदायिक झालेला होता। अनिल देशमुख सुद्धा त्यामध्ये होते, परंतु जे दादांनी सांगितलं त्याला भाजपने नकार दिला, त्यामुळे अनिल देशमुखनी यायला नकार दिला। ही वस्तुस्थिती आहे। यापूर्वी अनेक वेळा अनिल देशमुख साहेबांची मी समर्थनासाठी मी उतरलेलो आहे, तर त्यांनी इतकं खोटं बोलायला नको होतं असं मला वाटतंय। आज ज्या राष्ट्रवादीची जागा आहे, जी बारामती, सातारा, शिरूर आणि रायगड आज जे खासदार आहेत, त्या जागा राष्ट्रवादी म्हणून आम्हाला लढवाव्या लागतील आणि नंतर तिघं बसून एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब बसून आम्ही उरलेल्या जागा आम्ही लढवू। म्हणजे ह्या चार ह्या आमच्या जागेला आलेल्या आहेत, राष्ट्रवादीच्याच आहेत। आज राजकीय परिस्थिती बदलली, त्यामुळे ह्या जागा आम्हालाच मिळणार आहेत, आम्हाला लढवाव्या लागणार आहेत असं त्यांनी सांगितलं। तर राजकीय भूमिका जी आपण घेतलेली आहे त्याच्या जे प्रामाणिक जर नाही राहिलो तर तिथेही कधी किंमत नाही आणि इकडेही किंमत नाही असं होईल ना। राजकीय भूमिका ही प्रामाणिकपणे निभावावी लागेल आणि आपल्याला दाखवून द्यावं लागेल नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे। करते करते असं नाही की या चर्चेमध्ये त्यांचा सहभाग होता, परंतु ते काही करते करते असं मी म्हणणार नाही, परंतु त्याचा संमती होती असा त्याचा अर्थ आम्ही घेतला। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।